माननीय नारायणराव राणेसाहेब यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काही क्षणाची आपण प्रस्थान करणार आहोत. अहो करतो, थांब एकच मिनिट, इकडे लय धावपळ आहे. करतो करतो हो करतो. नारायणराव राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आपण या ठिकाणाहून जिल्हाधिकारी कार्यालय असा काम करणार आहोत. कृपया तसे झाले वाहतूक जय
Home point updated.
Home point updated. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता की जय, जय श्री राम, जय श्री राम। हम तुम्हारे साथ हैं।
आज उमेदवारी भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि आपण थेट दृश्य पाहतोय तो गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, स्वतः महायुतीचे उमेदवार नारायण राणे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, स्वतः किरण भैया सामंत, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, त्याचबरोबर आमचे आपले उदयजी सामंत मंत्री, हे सगळे मंत्री महोदय या संपूर्ण महाशक्ती प्रदर्शनामध्ये आपल्याला दिसत आहे। या ठिकाणी सावंतवाडीहून आलेले कार्यकर्ते आहेत, सावंतवाडीचे शहराध्यक्ष आहेत। अजयजी, काय सांगाल, आज शेवटचा उमेदवारी भरायचा दिवस आहे आणि आज नारायण राणे यांना अखेर उमेदवारी भरतायत, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय सांगाल? आज निश्चित आपण या ठिकाणी जर बघितलं ही गर्दी बघितली तर या ठिकाणी आपल्याला दिसेल की राणे साहेबांचा विजय हा लाखांच्या मताने होणार आहे आणि हा विजय अत्यंत मोठा असेल। ही गर्दी जी आलेली आहे इथली रत्नागिरीची जनता आणि त्यांचं प्रेम हे राणे साहेबांद्वारे जाहीर झाली आणि आम्हाला देव पावला अशा पद्धतीचा विरोधी उमेदवार विनायक राऊत म्हणतात, काय सांगाल? खरं तर हा जनसमुदाय बघितल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की हजारोंचा जनसमुदाय आज राणेसाहेबांचा फॉर्म भरण्यासाठी उपस्थित आहे आणि एक वातावरण संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं झालेलं आहे आणि महायुतीच्या वतीने हा भव्य दिव्य असा रॅली चालू आहे आणि खरोखरच उत्स्फूर्त असा प्रतिसाद सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतून मिळत आहे। हजारो कार्यकर्ते फॉर्म भरण्यासाठी उपस्थित झाले। यावरून लक्षात येते की आगामी विजय हा कमीत कमी 2.5 लाखाच्या मताधिक्याच्या वर असेल असं आता चित्र क्लिअर झालेलं आहे। नक्कीच आपण पाहतो अगदी सिंधुदुर्ग रत्नागिरी सर्व दोन्ही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी उपस्थित आहेत। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल यांना विनंती मी करतोय की संपूर्ण जो क्राऊड आहे जो या नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी झालेला आहे। आपण पाहतोय चिपळूणचे आमदार शेखरजी निकम हे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते आमदार आहेत। आपण पाहतोय पालकमंत्री सिंधुदुर्गचे रवींद्रजी चव्हाण, रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत, ही सगळी मोठी मंडळी या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेली आपल्याला पाहायला मिळतात। आपण थेट त्यांच्याशी सामंत साहेब, आज नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण सगळे महायुतीचे नेते या ठिकाणी या प्रचारासाठी किंवा उमेदवारी अर्ज आपल्यासोबत रवींद्र चव्हाण साहेब पण आहेत, आपण येणार आहोत। गोष्ट अशी आहे की तिकीट मिळेपर्यंत कॉम्पिटिशन ठीक आहे, परंतु आमच्या सगळ्यांचं ध्येय नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं आहे। त्यांच्या 400 खासदारांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा देखील फार मोठ्या मताधिक्याने विजयी होईल ही आमची सगळ्यांची खात्री आहे आणि म्हणून महायुतीचाच उमेदवार हा नारायण राणेंच्या रूपानं लोकसभेमध्ये असेल। नक्कीच जे उबाटा गटाचे विरोधक आहेत ते कुठेतरी म्हणतात नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली, आम्हाला देव पावला, सामंत असतील हे राणेंबरोबर येणार नाही असं म्हटलं। आज प्रत्यक्षात चित्र वेगळं दिसतं। 4 तारखेपर्यंत त्याने हे समाधान करून घ्यावं। 4 तारखेला मतमोजणी जेव्हा होईल तेव्हा देव राणेंनाच पावलेला असणार आणि महायुतीला पावलेला असणार। नक्कीच सिंधुदुर्ग राणेंचा बालेकिल्ला मानला जातो, जसं रत्नागिरी तुमचा बालेकिल्ला आणि सोबत रवींद्रजी चव्हाण आहेत, आपले निकम साहेब आहेत, काय विश्वास व्यक्त कराल? 4 जूनला निकाल काय? या संपूर्ण रॅलीमध्ये शेखर निकम आहेत, मी स्वतः आहे, किरण भैया सामंत आहेत, रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे सगळे पदाधिकारी आहेत। त्याच्यामुळं जे काही मनसुबे कालपर्यंत उभाठार रचत होते त्याला सुरुंग लागलेला आहे आणि 4 तारखेला रिझल्ट नंतर नारायणराव राणेच लोकसभेचे खासदार असतील।
नक्कीच हे होते इथलं पालकमंत्री उदयजी सामंत. आपल्यासोबत सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण आहेत. चव्हाण साहेब, अबकी बार 400 पारचा नारा भाजप देत आहे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीतनं नारायण राणे यांची उमेदवारी दाखल होते, काय सांगाल? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक मतदारसंघ हा महायुतीने जिंकला पाहिजे. म्हणून महायुतीचे सर्व नेते असतील, त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी एकदम कामाला लागलेले आहेत. 7 तारखेला होणाऱ्या या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक बूथवरती 70% मतदान महायुतीला मिळेल अशा पद्धतीची रचना महायुतीचे सगळे उमेदवारांच्या ताकदीसाठी लावत आहेत. नक्कीच अगदी सावंतवाडी पासून चिपळूणपर्यंतचे बहुतांश आमदार हे महायुती सोबत आहेत. काय विश्वास व्यक्त कराल, महायुतीचा खासदार किती मताधिक्यानं निवडून येईल? महायुतीचा उमेदवार विक्रमी मताने जिंकून येईल हा विश्वास महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की हा मतदारसंघ आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण अतिशय चांगल्या मताधिक्याने जिंकून येऊ. नक्कीच विरोधकांकडनं साहेब टीका होते की साहेब विरोधकांकडनं जी टीका होते त्या टीकेकडे तुम्ही कसं बघता? होते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. महायुतीचा जो खासदार आहे तो मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येईल अशा प्रकारचा दावा जो आहे तो या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण यांनी केलेला. आपण थेट पाहत असाल तर मागणं भव्य अशी रॅली निघालेली आहे. स्वतः केंद्रीय मंत्री आणि महायुतीचे उमेदवार नारायणजी राणे, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, दीपकजी केसरकर आपल्याला दिसत आहेत आणि भैया सामंत या ठिकाणी दिसत आहेत. महिला सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. काय सांगाल ताई, तुम्ही कुठनं आलेला आहे आणि काय विश्वास व्यक्त कराल, मोठ्या संख्येनं तुम्ही इथे उतरलेला आहात? मी रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस आहे आणि दादांच्या प्रेमापायी ह्या सगळ्या महिलांचा आज तुम्ही उत्साह बघताय आणि मोदी साहेबांच्या महिलांच्या योजना बघताय. हे सगळं आज तुम्ही बघताय हा दादासाहेबांचा आणि कमळावर आज आपल्याला पहिल्यांदाच कमळ मिळतंय आणि महायुतीचा विजय असो. नक्कीच आपण पाहतोय मोठ्या संख्येने कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. ते अगदी सिंधुदुर्ग तळ कोकणापासून अगदी चिपळूणपर्यंतचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यामध्ये सहभागी झाले. आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते आहेत. तुम्ही नेमकं कुठनं आलेला आहात आणि काय विश्वास व्यक्त करू इच्छिता? आज उमेदवारी अर्ज केंद्रीय मंत्री नारायण राणे दाखल करतायत. या ठिकाणी राणे साहेबांचा फॉर्म भरल्यानंतर राणे साहेबांचा विजय हा निश्चित आहे. कारण या ठिकाणी विनायक राऊतांनी जो काही 10 वर्षात केलेला प्रपोखंडाने अपोजिट फक्त भाषणं केलेली आहेत, त्यामुळे त्यांचा विरोध या रॅलीमधूनच निश्चित होतो की त्यांचा पराजय हा 100% आहे विनायक राऊतांचा आणि राणे साहेब 1 नंबरच्या मतं घेऊन निवडून येतील. चिपळूणच्याही भाजपचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुमचं शक्ती प्रदर्शन असेल, प्रचार असेल आणि काय विश्वास व्यक्त कराल, महायुतीचा खासदार किती मताधिक्यानं निवडून येईल? नक्कीच महायुतीचा खासदार इथे आज तुम्ही बघितला तर इतिहास आहे. आजपर्यंत जो खासदार निवडून येतो तो महायुतीचाच येतो आणि तसाच यावेळी सुद्धा महायुतीचाच खासदार निवडून आणि लाखोच्या फरकाने, लाखोच्या लीडनी आमचा खासदार निवडून येईल. आज आम्ही चिपळूण असेल, केरळ असेल, तिथपासून सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी इथं उपस्थित आलेलो आहोत आणि आज आपण ही भव्य रॅली पाहत असाल ती ही विजयाची मिरवणूक जशी होईल त्याप्रमाणेची ही रॅली आहे आणि आम्हाला खात्री आहे आणि आम्ही सर्व पदाधिकारी पुढचे अशा या प्रचंड उन्हामध्ये सुद्धा तळमळीने माननीय मोदीजींना अपेक्षित असलेला खासदार हा आम्ही निवडून देणार. नक्कीच तुमचे जुने मित्र पक्षातले आताचे विद्यमान जे खासदार आहेत ते म्हणतायत की नारायण राणेंना उमेदवारी जाहीर झाली आणि आपल्याला देव पावला. काय भावना आहे तुमची? कसं आहे, हे आता विरोधक म्हणून त्यांना बोलावंच लागेल, पण त्यांना आपला पराभय दिसतोय म्हणूनच काय ते उद्या 7 तारखेपर्यंत जे आपली काय हाऊस आहे ती भागवून घेत आहेत. पण आम्हाला खात्री आहे की नारायण राणे साहेब हेच खासदार निवडून येणार. आता ते म्हणतायत की देव पावला म्हणून त्यांना 2 वर्ष 2 वेळा देव पावला आणि त्यांना 2 वेळा देवाने दर्शन दिलं. पण यावर्षी देवाला पण माहिती आहे विकास हा फक्त नारायण राणे साहेबांकडेच आहे म्हणून देव हा साहेबांनाच आमच्या पावणार बस. आणि 400 मध्ये नारायण राणे असणार आमचे.
आताचे खासदार. आपल्या सोबत राष्ट्रवादीचे आमदार सुद्धा आहेत, चिपळूणचे शेखरजी निकम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. शेखरजी निकम हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण थेट जातोय ते राष्ट्रवादीचे चिपळूणचे आमदार शेखरजी निकम आपल्यासोबत आहेत. निकम साहेब, काय सांगाल? अगदी सावंतवाडी ते चिपळूण इथले सगळे तुम्ही आमदार असाल, जे महायुतीतले आमदार आहात, आज या प्रचार रॅलीमध्ये सहभागी झालेला आहात किंवा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेला आहात. काय विश्वास व्यक्त कराल? महायुती अतिशय एकत्रितपणे नारायण राणेंचा विजयासाठी खूप चांगल्या पद्धतीने झटणार आणि या सगळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकद या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून आम्ही सर्वच जण लावणार आणि नारायण राणे साहेबांना प्रचंड मताने निवडून आणणार हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो. नक्की चिपळूण एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. किती मताधिक्य त्या ठिकाणावरनं महायुतीच्या उमेदवार? माझ्यापेक्षा जास्त. नक्कीच काका कुडाळकर साहेब, तुम्ही सोबत आहात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, तुम्ही प्रचाराची धुरा सांभाळणार आहात. काय सांगू इच्छिता विरोधकांकडनं जी गेल्या 15-20 दिवस जी टीका होते त्याकडे तुम्ही कसं पाहता? विरोधकांची टीका ही त्यांचं अवसान गळत चाललेल्याचं लक्षण आहे. कारण जो विजयी उमेदवार असतो तो सकारात्मक बोलतो, विरोधी पक्षाचा उमेदवार हा नकारात्मक बोलत आहे. त्यांनी कोणतंही काम केलं नाही आहे. विशेष करून सिंधुदुर्ग हा राणेसाहेबांचा सिंधुदुर्ग म्हणून ओळखला जातो. राणेसाहेबांनी 35 वर्षात केलेलं काम जनतेसमोर आहे आणि त्यामुळे राणेसाहेबांना यावेळी सिंधुदुर्गातील जनता बहुमतं नाही विक्रमी मताधिक्य देणार आहे. आजपर्यंत कोणत्याही त्या तीनही मतदारसंघातले आकडे हे विक्रमी आकडे निघतील आणि फार मोठ्या म्हणजे जवळजवळ 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य हा सिंधुदुर्ग जिल्हा राणेसाहेबांच्या पारड्यात टाकल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी राणेसाहेबांच्या जोडीला आमचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आहे आणि एकंदरच जी काय आजची परिस्थिती आहे ही मोदी सरकारांना पूरक आहे. मोदी सरकारांच्या परिवारात सर्वजण यायला इच्छुक आहे आणि त्यामुळे राणेसाहेबांचं कर्तृत्व, मोदी साहेबांची जादू आणि पालकमंत्र्यांचं काम या तीन त्रिसूत्रीवर आम्ही 1 लाखपेक्षा जास्त मताधिक्य घेणार आहोत. नक्कीच राष्ट्रवादीचे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष अभिजित नाईक आपल्यासोबत आहेत. नाईक साहेब, काय सांगाल? महायुतीचा उमेदवारांचा अर्ज, नारायण राणे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आपण रत्नागिरीमध्ये आलेला पद्धतीने रत्नागिरी सिंधुदुर्गमधील जनता राणेसाहेबांना गेल्या 30 वर्षात ज्ञात आहे. तर ही राणेसाहेबांची उमेदवारी ही जिंकण्याची हमी आहे. त्यामुळे जास्त काय बोलू इच्छित नाही. राणेसाहेब 2-2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील एवढंच मी सांगतो. नक्कीच. तर आपण पाहतोय अगदी भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महायुतीतला मनसे, रिपाई सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत ते या संपूर्ण प्रचार जो उमेदवारी अर्ज दाखल करायचा त्या रॅलीत सहभागी झाले. ते काय ॲम्ब्युलन्सला वाट करून दिली जात आहे. या संपूर्ण रॅलीमधनं जाणाऱ्या ॲम्ब्युलन्सला वाट मोकळी करून दिली जाते. भाजपसह महायुतीचे कार्यकर्ते या परिणाम देश ने मोदी पर विश्वास के, अर्थव्यवस्था बढ़ती जाए सीढ़ी चढ़े विकास के, देखा है परिणाम देश ने मोदी पर विश्वास के, नारी शक्ति कर्तव्य निभाएंगे, हर 24 में ही राम लला दरबार सजाएंगे। हे भैया, हे बहिनी, हे भैया बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। 400
कर 24 में फिर मोदी ही आएंगे, मोदी ही आएंगे, मोदी ही आएंगे। घर घर में शौचालय बना है, हर घर गैस दिलाए हैं, आयुष्मान में 5 लाख का मुफ्त इलाज कराए हैं। अरे हर घर में शौचालय बना है, हर घर गैस दिलाए हैं, आयुष्मान में 5 लाख का मुफ्त इलाज कराए हैं। मोदी जी ने ठान लिया तो करके दिखाएंगे, भारत देश को जल्दी विकसित राष्ट्र बनाएंगे। हे भैया, हे बहिनी, हे भैया बूथ पे जाएंगे, कमल का मोदी ही आएंगे। जय जय श्री राम। मोदी ही आएंगे, भारत माता की 24 में हैट्रिक लगाएंगे। विपक्ष भी अमकारो ना रोते रह जाएंगे, बचे खुचे जो किले हैं उनके सब ढह जाएंगे। हे भैया, हे बहिनी, हे भैया बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। लहर नहीं ललकार होगी, फिर एक बार भाजपा की सरकार होगी, मोदी ही आएंगे। मोदी ही आएंगे। सबका साथ विकास सभी का ऐसा मंत्र बनाया है, हर घर राशन पहुँचे देखो ऐसा तंत्र बनाया है। बिजली पानी सर पर छत का अपना वचन निभाया है, हर किसान के खाते में पैसा भी भिजवाया है। उसी नमो के नाम पे फिर से कमल खिलाएंगे, पूरे देश में फिर से हम भगवा लहराएंगे। हे भैया, हे बहिनी, हे भैया बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, मोदी ही आएंगे। मोदी ही आएंगे। अरे नए संसद में नए भारत की छवि दिखाई, G20 से दुनिया भर में शान बढ़ाई। गठबंधन ठगबंधन कुछ भी कर नहीं पाएंगे, चोर लुटेरे चाहे जितना जोर लगाएंगे। हे भैया, हे बहिनी, हे भैया बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे, 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी आएंगे।
के। अर्थव्यवस्था बढ़ती जाए सीढ़ी चढ़े विकास के। देखा है परिणाम देश ने मोदी पर विश्वास के। नारी शक्ति वंदन का कर्तव्य निभाएंगे। हर 24 में ही राम लला दरबार सजाएंगे। हे भैया हे बहिनी हे भैया बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। मोदी ही आएंगे। मोदी ही आएंगे। घर घर में शौचालय बना है, हर घर गैस दिलाए हैं। आयुष्मान में 5 लाख का मुफ्त इलाज कराए हैं। अरे हर घर में शौचालय बना है, हर घर गैस दिलाए हैं। आयुष्मान में 5 लाख का मुफ्त इलाज कराए हैं। मोदी जी ने ठान लिया तो करके दिखाएंगे। भारत देश को जल्द
जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी ही आएंगे। 400 सीट जीत कर 24 में फिर मोदी आएंगे। 400 सीट जीत कर 24 में मोदी ही आएंगे। ऐसा मंत्र बनाया है हर घर राशन पहुँचे देखो, ऐसा तंत्र बनाया है। बिजली पानी सर पर छत का अपना वचन निभाया है। हर किसान के खाते में पैसा भी भिजवाया है। उसी नमो के नाम पे फिर से कमल खिलाएंगे। पूरे देश में फिर से हम भगवा लहराएंगे। भैया है बहिनी है भैया बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। 400 सीट जीत कर 24 में शक्ति वंदन का कर्तव्य निभाएंगे। अरे 24 में ही राम लला
हे भैया हे बहिनी हे भैया बूथ मोदी ही आएंगे मोदी ही आएंगे घर घर में शौचालय बना है हर घर गैस दिलाए हैं आयुष्मान में 5 लाख का मुफ्त इलाज कराए हैं विनायक राऊतांना मत म्हणजे राहुल गांधीला मत असं एकंदरीत समीकरण तयार झालेलं आहे आणि ह्या 7 मेला मोदीजींना मतदान करायचं आहे आम्हाला राणे साहेबांना मतदान करायचं आहे म्हणून आम्हाला महायुतीच्या उमेदवाराला ऐतिहासिक विजय मिळवून द्यायचा आहे या दृष्टिकोनातून ही निवडणूक होणार आहे. नक्कीच राणेसाहेब आपण बघितलं तर बऱ्याच वर्षांनी अगदी सावंतवाडीपासून चिपळूणपर्यंतचे सगळे आमदार आज महायुतीच्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. येणारा काळ सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी कसा असेल? महायुतीचा बालेकिल्ला म्हणजे हा मतदारसंघ असेल इकडचा प्रत्येक लोकप्रतिनिधी हा महायुतीचाच असणार एवढं मी विश्वासाने सांगतो. स्वतः नितेश राणे समोर निलेश राणे सुद्धा आपल्या सोबत आहेत तर त्यांच्याकडे आपण जाणार आहोत. मोठ्या संख्येनं कुठे आहे हा संसद में नए भारत की छवि दिखाई, G20 से दुनिया भर में शान बढ़ाई।
ऊन भरपूर असेल सुद्धा मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी युतीचे उमेदवार नारायण राणे काँग्रेसनं संदीप गावडे कल्याणकर सुद्धा आहेत. काय सांगाल, थेट सावंतवाडीमधनं आज महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी तुम्ही इथे आलेला आहात? खरं तर आज भारतीय जनता पार्टीच्या मायासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं वर्षानुवर्ष पाहिलेलं एक स्वप्न सत्यात उतरलं आहे. कमळ या चिन्हावरती आम्हाला आमच्या हक्काचा खासदार मिळणार आहे आणि याहूनपेक्षा मोठं म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी आणि महायुतीची जी सर्व ताकद आहे त्या ताकदीमुळे आज हा सगळा पूर्ण जनसागर जर आपण बघितला तर माननीय राणेसाहेबांचा 2 लाखापेक्षा मोठ्या लीडने इथे विजय निश्चित मानला जाईल. थेट बांद्यामधनं अनेक जण आले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीनं विश्वास व्यक्त कराल विजयाचा? विजय हा 100% आहे. संदीपने आता सांगितल्याप्रमाणे कमळ निशाणी जी आहे ती आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी खूप मोठी आहे आणि ती या कोकणच्या जनतेसाठी पण फार मोठी आहे. विजय हा निश्चित आहे आणि आमचा विजय हा साधारणपणे 2.5 ते 3 लाखाच्या फरकाने आपला विजय होणार आहे. आपण पाहतोय महायुतीची सभा जी आहे ती या ठिकाणी होणार आहे. सगळे नेते मंडळी जे आहेत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण समोर पाहतोय तर महायुतीची सभा या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महायुतीचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी राहणार आहे. अब की बार 400 पारचा नारा हा भाजपच्या मंडळींकडनं दिला जातोय. नारायण राणे साहेबांचा फॉर्म भरायला काही प्रमुख मंडळी जिल्हाधिकारी कार्यालयात जातील. आपण सर्वांनी इथेच थांबावं. कणकवलीचे नगराध्यक्ष समीरजी नलावडे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, अनेक कार्यकर्ते कणकवलीतनं पण आलेत महायुतीच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी? आपण पाहिलं असाल की कार्यकर्त्यांमध्ये उत्साह, मतदारांमध्ये उत्साह आजचा पाहिल्यानंतर ज्याप्रमाणे आम्ही वारंवार सांगतो की 2.5 लाखाचं लीड सन्माननीय राणेसाहेबांना मिळेल त्याची प्रचिती आज आलेली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करताना एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते प्रेमापोटी राणेसाहेबांच्या प्रेमापोटी आलेले आहेत. त्याच्यामुळे राणेसाहेबांचं लीड 100% 2.5 लाखापेक्षाही जास्त असेल या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छितो. प्रत्येक जणच विश्वास व्यक्त करतोय की महायुतीचा खासदार हा मोठ्या मताधिक्यानं निवडून येईल. आपण पाहिलं तर राजापूर हा मतदारसंघ हा पहिला होता आणि त्यानंतर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ झाला. पहिले खासदार केंद्रीय मंत्री जनरल जगन्नाथराव भोसले असतील, बॅरिस्टर नागपै असतील, प्राध्यापक मधु दंडवते असतील, त्याचबरोबर अगदी आमचे सुरेशजी प्रभू असतील, त्यानंतर सुधीरजी सावंत ब्रिगेडियर हे पण या ठिकाणी खासदार होते, स्वतः डॉक्टर निलेश राणे, त्याचबरोबर विनायक राऊत असे अनेक खासदार या ठिकाणी होऊन झाले. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये खासदार विनायक राऊत जे आहेत ते हॅट्रिक करतात की नारायण राणे पुन्हा एकदा केंद्रामध्ये भाजपचं कमळ रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या माध्यमातून फडकवतात, फुलवतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल वाघवेसह विनायक गावस, कोकण सात लाईव्ह, रत्नागिरी.
की महायुतीचा अब की बार फिर एक बार जय भवानी। जय भवानी। भारत माता की कृपया व्यासपीठावर सर्वजणांनी गर्दी करू नये। व्यासपीठावर फक्त माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय व महायुतीच्या सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनीच व्यासपीठावर यावं। व्यासपीठावरची वरील जागा अपुरी असल्यामुळे कृपया मान्यवरांनीच व्यासपीठावर यावं। मी सर्वांना विनंती करतो की या सर्व मान्यवरांनीच व्यासपीठावर यावं। मी नितेश साहेबांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यावे। मी प्रमोद चटर साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावे। काळसेकर साहेब, उपस्थित सर्वांचे स्वागत। भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांचे स्वागत। विशेष करून सिंधुदुर्गवासियांचे रत्नागिरीमध्ये स्वागत। कृपया व्यासपीठावर फक्त मान्यवर व्यक्तींनीच यावे। माननीय मंत्री महोदय, माननीय आमदार महोदय, सर्व पक्षाचे जिल्हाधिकारी यांनीच कृपया सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनीच कृपया व्यासपीठावर यावे। शेखर सर निकम यांना विनंती करतो की आपण जनतेला मार्गदर्शन करावं, कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं। म्हणजे शेखर निकम साहेब। आदरणीय रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब हे आपल्याला या प्रसंगी प्रस्तावना करतील। मी त्यांना विनंती करतो की आपल्याला थोडक्यामध्येच, कारण ऊन भरपूर आहे आणि राणेसाहेबांना सुद्धा फॉर्म भरायला जायचं आहे। 3 वाजताची शेवटची तारीख आहे, त्यामुळे तेही मार्गदर्शन करतील। महायुतीचे आपल्या सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार, राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नारायण राणेसाहेब, गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, शिवसेनेचे नेते आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार शेखर निकम साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणेसाहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, चव्हाण साहेबांनी आताच सांगितलं की थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे। चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू। आणि राणे साहेबांना मगाशी, जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो। तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा। पण तुम्ही जे सांगितलं की 400 पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं
राणेसाहेबांना शब्द आहे की या 400 पारमध्ये राणेसाहेब फार मोठ्या मताधिक्याने असतील हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरणमय्या सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणेसाहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्यासमोर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत यांना केंद्रापासून इथे फॉर्म भरण्यासाठी विशेष करून पाठवलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं शुभेच्छा द्याव्या. आपकी बार फिर एक बार, आपकी बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार. यानेच आपल्याला नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचे की नाही. महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आत्ताच सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे, माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे. आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरी कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितचरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही. मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर भारत माता की वंदे भारत माता की. आपकी बार फिर एक बार महायुतीचा. खूप खूप धन्यवाद. आज आदरणीय नारायण राणे साहेबांना आज फॉर्म भरायला चालले. आदरणीय देवेंद्रजींना विदर्भामध्ये त्यांच्याच मतदारसंघामध्ये निवडणूक असल्यामुळे, विदर्भाची आजच निवडणूक असल्यामुळे त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. मी शुभेच्छा त्यांना ऑन करायला सांगतो. एक मिनिट चालू करा. अशी आनंदाची गोष्ट आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायणरावजी राणे हे निवडणूक अर्ज सादर करत आहेत. निवडणूक अर्ज सादर करण्याकरता मी स्वतः तिथे उपस्थित राहणार होतो. मात्र आज नागपूरमध्ये मतदान आहे आणि त्यानंतर वर्धेला माननीय मोदी साहेबांची सभा आहे, त्यामुळे मला येता आलं नाही. पण निश्चितपणे येत्या प्रचाराच्या दरम्यान मी त्या ठिकाणी येईन आणि माझ्या राणेसाहेबांना आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे महायुतीचा नारायण राणे साहेब आगे बढो. मी दादांना विनंती करतो की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंतजी, सन्माननीय मंत्री उदय सामंत, सन्माननीय रवी चव्हाण, सन्माननीय केसरकर, भाजप आणि आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि उन्हात तापत असलेल्या माझ्या बंधू भगिनींनो आणि तरुण मित्र, मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर चालत पण इथपर्यंत आलात भर उन्हात 12-1च्या सुमाराला. हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आता माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही का नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल. बांधवानो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या. इथलं 400 पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष मिळून 400 पार, 400 पेक्षा जास्त जागा या जिंकणार. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा, यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करतो. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार 400 पार, त्या 400 मध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचा खासदार असावा, यासाठी मला असू देत, तुमच्या तोंडात साखर पडो आणि 2.5च्या 5 झाले तरी मला हरकत नाही. पण आता तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतं, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब, या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे. या ठिकाणी आले आणि आलेत नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज आपल्या राणेसाहेबांच्या उमेदवारी अर्जासाठी उत्स्फूर्तपणे खरं तर हा रोड शो हा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला, त्याबद्दल सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. फॉर्म भरण्यासाठी फक्त 4 जणांना जाणं अपेक्षित आहे, त्यामुळे मोजकेच 4 जण आम्ही सगळीजण त्या ठिकाणी फॉर्म भरायला जातो आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण इथे आलात, मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं दादांतर्फे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांचे लोकप्रिय उमेदवार राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय नारायण राणे साहेब, गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, शिवसेनेचे नेते आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार शेखर निकम साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणेसाहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, चव्हाण साहेबांनी आताच सांगितलं की थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे. चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू. आणि राणे साहेबांना मगाशी जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की 400 पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणेसाहेबांना शब्द आहे की या 400 पारमध्ये राणेसाहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्त्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेले आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणेसाहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्यासमोर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत यांना केंद्रापासून इथे फॉर्म भरण्यासाठी विशेष करून पाठवलं आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं शुभेच्छा द्याव्या. आपकी बार फिर एक बार, आपकी बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार. यानेच आपल्याला नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं की नाही. महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आत्ताच सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे, माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे. आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी आपल्याला UCC लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतोय की समान नागरिक कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितचरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही. मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर भारत माता की वंदे भारत माता की. आपकी बार फिर एक बार महायुतीचा खूप खूप